सर्वांचं स्वागत आहे। आज आपण 16वा अध्याय दैवासूर संपत विभाग योग शिकणार आहोत। प्रथम मी मंगलाचरण म्हणते आणि मग अध्याय चालू करते। हरे कृष्णा। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं। नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। आज 16वा अध्याय शिकणार आहोत। दैवासूर संपत विभाग योग म्हणजे दैवी गुण कोणते आहेत किंवा दैवी संपत्ती कोणती आहे आणि आसुरी गुण कोणते आहेत हे आपल्याला या अध्यायात कृष्ण सांगणार आहे। आणि आपली जी सायकोलॉजी आहे, आपण कसा विचार करतो आणि जेव्हा आपण पूजा करतो किंवा जप करतो किंवा तप करतो यज्ञ करतो तर त्या पाठचा हेतू काय आहे हे सुद्धा आपल्याला समजल्यावर आपल्याला लक्षात येणार आहे की मी कोण आहे, मी सूर आहे की असुर आहे। आज इतकी कमी लोक का आली? आपली लिंक पाठवली आहे ना कुमुद माताजी ग्रुपवर? येस माताजी, मी पाठवून दिलेली आहे। बरं, ठीक आहे। ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करून हा अध्याय चालू करूया। कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली आहे त्यांच्यामुळे आज आपण भगवद्गीता समजू शकतो, म्हणून त्यांचे आशीर्वाद घेऊया, त्यांना दंडवत प्रणाम करून हा अध्याय चालू करूया। नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, या दोघांनाही दंडवत प्रणाम। म्हणजे को होस्ट ऍडमिन टेक्निकल टीम त्यांचं सहकार्य असल्यामुळेच मी हा वर्ग घेऊ शकते। तर आता काल आपण 15वा अध्याय पुरुषोत्तम योग आपण काय बघितलं की कृष्ण आपल्याला सांगत आहे की या भौतिक जगाला तुम्ही सोडा आणि माझ्याकडे या। मग भौतिक जगाची तुलना एका वटवृक्षाबरोबर केली आहे। ते वटवृक्ष कसं आहे, ज्याची मुळं वर आहेत आणि फांद्या खाली आहेत आणि 3 गुणांनी याचं पोषण होत असल्यामुळे हा वटवृक्ष जणू काही शाश्वत आहे। मग जर आपल्याला या भौतिक जगातून अलिप्त व्हायचं असेल किंवा या वटवृक्षातून सुटका हवी असेल तर काय करायचं? ज्ञानाची आणि वैराग्याची तलवार आहे, त्यांनी हे झाड कापायचं। मग कृष्णाने सांगितलंय आत्मा जो आहे तो देह सोडून दुसऱ्या देहात जातो, हे
कोण बघू शकतं? ज्याला ज्ञानचक्षु आहे तो हे व्यवस्थित समजू शकतो किंवा ज्याला आत्मसाक्षात्कार झालेला आहे तो. मग कृष्ण कोण आहे? आपला देखभाल करताय. आणि मग शेवटी वेदांत सूत्रांचा सार सांगितलंय की आपण जर कृष्णाची अनन्य भक्ती केली, सदैव त्याच्या भक्तीमध्ये व्यस्त राहिलो तर आपल्याला त्याची प्राप्ती होऊ शकते. इकडे कृष्ण आपला देखभाल करताय, फक्त स्थूल शरीराचा नाही पण सूक्ष्म शरीराचा सुद्धा तो देखभाल करता आहे. आता हा 16वा अध्याय आपण काय शिकणार आहोत? राक्षसी गुण कोणते आहेत? इकडे जरा टायपो एरर आहे, इकडे दैवी हवं होतं. दैवी गुण कोणकोणते आहेत आणि राक्षसी स्वभाव कसा आहे आणि तुम्ही दैवी गुण बाळगले तर काय परिणाम होतो आणि जर तुम्ही असुरी गुण बाळगले तर कोणते परिणाम होतात आपल्यावर. तर हा जो पूर्ण धडा आहे ना 16वा अध्याय, हा जणू काय एक सायकोलॉजीची स्टडी आहे. सर्व मानव, जे कोणी मानव या ब्रह्मांडात आहेत ते फक्त 2 तऱ्हेचे आहेत. आपल्याला कृष्णाने सांगितलंय एक तऱ्हेचे मानव आहेत त्यांना सूर म्हणतात आणि दुसरे तऱ्हेचे जे मानव आहेत त्यांना असुर म्हणतात. आणि यांच्याबद्दल आपण अधिक जाणणार आहोत. आणि या अध्यायामध्ये मात्र कृष्णाने आपल्याला चॉईस दिलेला आहे. बघा, तुम्हाला कोणते गुण बाळगायचे आणि ताकीद सुद्धा दिली आहे, चेतावणी दिली आहे की तुम्ही जर असुरी गुण बाळगले तर तुमचं काय होईल. म्हणजे हा जो अध्याय आहे, आपण असं म्हणूया की कृष्णाने आपल्याला वॉर्निंग दिलेली आहे. बघा, असुरी गुण जर तुम्ही बाळगले तुम्हाला माझी प्राप्ती कधीच होऊ शकणार नाही. कुमुद माताजी. श्री कृष्ण. श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्व शुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, दान, आत्मसंयम, यज्ञ कर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याच्या वृत्तीचा तिटकारा, सर्व जीवांच्या प्रती दयाभाव, लोभविहीनता, सौम्यता, विनयशीलपणा, दृढनिश्चय, उत्साह, क्षमा, शुची आणि द्वेष व सन्मानाच्या अभिलाषेपासून मुक्ती, हे सर्व दैवी गुण आहे. हे भारत दैवी स्वभावाच्या मनुष्यामध्ये आढळतात. हरे कृष्ण. आता जर आपल्याला मानव देह मिळालेला आहे किंवा मनुष्य जन्म मिळालेला आहे तर मात्र आपण खूप प्रयत्न करायचे की आपल्यामध्ये हे सगळे गुण असायला पाहिजे. हे सगळे जे गुण आहेत ते दैवी गुण आहेत आणि टोटल त्यांची संख्या 26 आहे. तर 26च्या 26 गुण तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही म्हणू शकता याचा स्वभाव दैवी आहे. एक जरी गुण कमी असेल तर तो माणूस दैवी होत नाही. तर हे गुण आहेत, हे खूप याच्यावर विस्ताराने बोलता येतं, पण आपल्याला थोडं वेळ कमी आहे, त्याच्यामुळे थोडं मी तुम्हाला पहिल्या 4-5 गुणांबद्दल सांगेन. आता हे जे गुण आहे हे प्रत्येक वर्णात किंवा प्रत्येक आश्रमामध्ये काही गुण खूप प्रॉमिनंट आहेत, म्हणजे आपल्याला दिसून येतात. आणि ते जर दिसले नाही तर तुम्ही ओळखायचं की हा माणूस चुकीच्या आश्रमात आहे. आता उदाहरणार्थ निर्भयपणा, हा जो संन्यास आश्रमात आहे, ज्या माणसाने संन्यास घेतलेला आहे, संन्यासी आहे, त्याच्यामध्ये निर्भयपणा असायलाच हवा. आणि तो असं म्हणू शकत नाही मी एकटा आहे, आता जर मी आजारी पडलो तर माझी देखभाल कोण करणार, मला खायला कोण देणार, मी एकटा प्रवास कसा करू, किंवा माझा जो परिवार आहे त्या कुटुंबाची काळजी कोण घेईल.
हे विचार तो करू शकत नाही, तो निर्भय असतो, त्याला 100% खात्री असते की मी एकटा नाही आहे, माझ्या बरोबर कृष्ण आहे. आता आणि एक उदाहरण तुम्हाला निर्भयपणाचं सांगते, ते हरिदास ठाकूर नामाचार्य, मी तुम्हाला त्यांची गोष्ट सांगितली होती ना 5व्या अध्यायात. तर हे हरिदास ठाकूर रोज 3 लाख वेळेला हरे कृष्ण महामंत्राचा जप करायचे. तर ते एका गुहेमध्ये राहायचे आणि त्या गुहेमध्ये एक मोठा काळा विषारी सर्पही राहायचा. हा साप काय करायचा, रात्र संध्याकाळ झाली की बाहेर जंगलामध्ये जायचा, भक्ष्य वगैरे करून परत पहाट झाली की तिकडे यायचा. आणि हरिदास ठाकूरांना भेटायला भक्त सुद्धा येत असे तिकडे. आणि त्या भक्तांना त्या सापाची खूप भीती वाटायची. म्हणून एकदा त्यांनी हरिदास ठाकूरांना सांगितलं आणि त्या गुहेत गेल्यावर सुद्धा तो तुम्ही बघा, जे वाईल्ड अॅनिमल्स असतात, हिंस्त्र पशु असतात, त्यांच्या जवळ गेल्यावर एक प्रकारचा घाण वास येतो. तसाच वास त्या गुहेत सर्वत्र पसरलेला असायचा. आणि या भक्तांना हरिदास ठाकूरांकडे जाऊन बसून बोलायचं होतं, मार्गदर्शन घ्यायचं होतं, पण सापाच्या भीतीमुळे ते आत जाऊ शकत नव्हते. म्हणून आणि त्यांना असंही वाटायचं की समजा जर हा साप हरिदास ठाकूरांना चावला तर काय होईल. म्हणून त्यांनी हरिदास ठाकूरांना सांगितलं की तुम्ही ही जी गुहा आहे ही सोडा, तुम्ही दुसरीकडे राहायला, एका सापाबरोबर राहणं योग्य नाहीये. पण हरिदास ठाकूरांना साप आला गेला हे त्यांना काहीही लक्षात नव्हतं. ते दिवस रात्र हरे कृष्ण महामंत्रात मग्न होते. मग असं जेव्हा भक्तांनी सांगितलं हरिदास ठाकूरांना, ते बरं म्हणाले, आपण निघूया. तितक्यात काय झालं, तो साप स्वतःहून निघून गेला. म्हणजे जो संन्यासी असतो त्याला कृष्णावर इतकी खात्री असते की त्याला माहित असतं हिंस्र प्राणी शेजारी जरी असला तरी तो आपल्याला काहीही करू शकणार नाही. कारण हे जे शुद्ध भक्त असतात ते पूर्ण शरण गेलेले असतात कृष्णाला, आणि कृष्ण त्यांचं रक्षण करत असतो. तर अशा तऱ्हेने संन्यास आश्रमामध्ये आपल्याला निर्भयपणा दिसतो. सत्व संशुद्धी, आता इकडे सर्व हे सुद्धा, ही जी शुद्धी आहे ही तुम्हाला संन्यास आश्रमात दिसते. संन्यास आश्रमामध्ये 2 गोष्टी म्हणजे जास्त आणि आहे, पण 2 गोष्टी प्रॉमिनंटली आपल्याला दिसून येतात, ज्यांनी आपण म्हणू शकतो की खरोखर हा शुद्ध माणूस आहे. एक म्हणजे ते संन्यासी लोक स्त्रियांबरोबर संग करत नाही, बोलत सुद्धा नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते पैशाच्या पाठीमागे अजिबात नसतात. म्हणून या 2 गोष्टी संन्यासामध्ये असाव्याच लागतात. श्रील प्रभुपाद म्हणायचे, कुमुद माताजी तुम्ही हात वर केलाय का? माताजी मी येते माताजी. बरं. तर श्रील प्रभुपाद त्यांनी त्यांच्या ज्या मंदिरामध्ये जे संन्यासी होते ते सांगायचे, जर तुम्हाला एखाद्या स्त्रीकडे बोलायचं असेल, काही महत्वाचं मंदिराबद्दल सांगायचं असेल तर तुम्ही एकटं जाऊन बोलू नका. तुम्ही एका अंगणात जिकडे आणि लोक आहेत आणि तुमच्या बरोबर आणि एखाद्या संन्यासाला घ्या आणि मग त्या स्त्रीकडे बोला. तर अशा तऱ्हेने हे जे गुण आहेत, प्रत्येक आश्रमामध्ये एक गुण प्रॉमिनंट आहे. आता आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन. आता हे जे आध्यात्मिक ज्ञान आहे ते आपल्याला संन्यासी देत असतात. संन्यासी म्हणजे कसे असतात की ते लोकांच्या घरी जातात
आणि भिक्षा मागतात, एवढंच आपल्याला माहिती आहे. पण संन्यासी म्हणजे ज्या घरी तो भिक्षा घेतो त्या घरी त्याला सुद्धा काहीतरी देणं भाग असतं. मग तो काय देतो? कृष्ण अमृत त्या लोकांना देतो. घरच्या लोकांना कृष्ण कथा सांगतो, कृष्ण जपाचं महत्व सांगतो, त्यांच्या शंका असतील तर त्या शंकेचं निरसन करतो. म्हणजे संन्यासी म्हणजे भिक्षा घ्यायची आणि जायचं नाही. संन्यासी म्हणजे बोलो कृष्णा, भजो कृष्णा, करो कृष्ण शिक्षा. म्हणजे हे सगळं तुम्ही त्या घरातून घेतल्यावर तुम्हाला सुद्धा कृष्ण अमृत त्या घरी द्यावं लागतं. मग दान. दान म्हणजे काय? हे गृहस्थाश्रमामध्ये खूप महत्वाचं आहे दान. का? तर बघा, इतर वानप्रस्थ, ब्रह्मचारी आणि संन्यासी आणि गृहस्थ हे आश्रमातले 4 भाग झाले. त्यापैकी वानप्रस्थ, संन्यासी आणि ब्रह्मचारी हे तिघही नोकरी करत नाहीत, पैसा मिळवत नाही आणि ते सर्व गृहस्थावर डिपेंडंट असतात. हे गृहस्थ जे दान देत असतात त्याच्यावर हे 3 जे भाग मी तुम्हाला आता सांगितले आश्रमाचे, ते जणू जगतात आणि फुलतात आणि जगून फुलतात. पण ते काय करतात? ज्ञान जे त्यांनी मिळवलेलं आहे, त्यांना शक्य नाहीये का संन्यासाला की जाऊन बाहेर काम करायचं आणि घरी येऊन अध्ययन पण करायचं. एक काम माणूस करू शकतो. तुम्ही नोकरी करता तर नोकरी करा. जर तुम्ही सगळी अध्यात्माची पुस्तकं उघडून जर बसलात तर तेवढंच तुम्हाला करता येईल. आणि संन्यासानी निश्चय केलेला असतो की मी सगळं ज्ञान ग्रहण करणार. मग हे ग्रहण करण्यासाठी त्याला सपोर्ट लागतो समाजातून. मग तो सपोर्ट कोण देतो? गृहस्थ देतो. आता समजा गृहस्थांनी काहीही दान केलं नाही, दान जर त्यांनी केलं नाही तर त्याचं हृदय कसं होतं? दगडासारखं घट्ट होतं. आणि दगडासारख्या घट्ट हृदयात ज्ञान जाऊ शकत नाही. असा जो गृहस्थ असतो तो ज्ञान शोषू शकत नाही आणि त्याच्यामुळे त्याची कधीच आध्यात्मिक उन्नती तर सोडाच, तो अध्यात्माकडे वळतच नाही. तर आणि गृहस्थाला समजा जर पैसे मिळाले तर गृहस्थ काय करतो? जणू काही त्याच्याकडे एक इंद्रिय तृप्तीसाठी त्याला लायसन्स मिळालेला असतो. पैसे म्हणजे लायसन्स झाला. आज मला सिनेमा बघायचा आहे, आज मला रेस्टॉरंट मध्ये जायचंय, उद्या मला टूरला जायचंय, मग पबला जायचंय मित्रांबरोबर. तर पैसे म्हणजे इंद्रिय तृप्तींसाठी एक लायसन्स आहे आणि अशा तऱ्हेने त्याची अधोगती होत राहते त्या गृहस्थाची. म्हणून गृहस्थाला फार महत्वाचं आहे की ते जे काय पैसे मिळवतात ते पैसे त्यांनी दान करायचे असतात. मग किती दान करायचे पैसे? आपल्याला रूप गोस्वामींनी प्रिन्सिपल दिलेला आहे. 50% मिळालेले पैसे कृष्णाला दान करायचे, 25% स्वतःच्या इमर्जन्सीसाठी ठेवायचे आणि 25% इतर आपल्यावर कोण अवलंबून आहेत, आई वडील, सासू सासरे, मुलं, पत्नी, यांच्यासाठी ते पैसे ठेवायचे. मग हे जे दान आहे, उद्याचा जो धडा आहे त्यात मी तुम्हाला आणि खोलवर सांगणार आहे दान कसं करायचं. मग त्याच्यानंतर आत्मसंयम हे पण गृहस्थामध्ये दिसलं पाहिजे, कारण त्यांच्याकडे पैसा असतो म्हणून लायसन्स असतं इंद्रिय तृप्तीसाठी. कधीही जा, तुम्हाला काय हवं ते तुम्ही पैशाने विकत घेऊ शकता. तर अशा तऱ्हेने आत्मसंयम हा गृहस्थानी केलाच पाहिजे. मग वेद अध्ययन.
वेद अध्ययन हे कोणी केलं पाहिजे? हे ब्रह्मचारीनी केलं पाहिजे, संन्यासानी केलं पाहिजे, वानप्रस्थानी केलं पाहिजे. पण जास्त प्रॉमिनंट हे ब्रह्मचारी लोकांमध्ये दिसतं. ब्रह्मचारी म्हणजे कोण? ज्यांनी लग्न केलं नाहीये तो ब्रह्मचारी का नाही? ब्रह्मचारी म्हणजे जो आश्रमात राहतोय आणि आपल्या आध्यात्मिक गुरूंच्या अध्यक्षतेखाली अभ्यास करतोय, शास्त्र वाचतोय, ज्ञान घेतोय आणि गुरुच्या आदेशांचं पालन करत आहे, तर त्याला ब्रह्मचारी म्हणतात. यज्ञ कर्म कोणी केलं पाहिजे? यज्ञ कर्म परत गृहस्थांनी केलं पाहिजे. मग तुम्हाला या कलियुगाचं यज्ञ कर्म म्हणजे काय माहितीये की आपण जप करायचा. पण हे यज्ञ कर्म फक्त स्वतःसाठी नाही केलं पाहिजे. कधीतरी आपण आपल्या नातेवाईकांना, मित्रांना घरी बोलवलं पाहिजे, संकीर्तन ठेवलं पाहिजे, त्यांना प्रसाद दिला पाहिजे, त्यांना सांगणं, त्यांना पटवून सांगितलं पाहिजे की आपण जप का करायचा. तर अशा तऱ्हेने गृहस्थांनी यज्ञ कर्म केलं पाहिजे. तप म्हणजे काय? भक्तीचे जे 4 नियम आहेत, हे परत पुढे मी सांगणार आहे. ते 4 नियम कुठले? 4 नियमांचं आपण पालन केलं पाहिजे. मग साधेपणा म्हणजे आपण इतके साधे असायला पाहिजे, मनामध्ये जरा सुद्धा कपट भाव नसला पाहिजे. मी जप का करते? मी कृष्णाच्या आनंदासाठी जप करते, मला काहीही नको आहे, इतका साधेपणा आपल्यामध्ये असायला हवा. जरी कृष्णाने विचारलं काय पाहिजे, तरी कृष्णा तुझ्याशिवाय मला काहीही नकोय असं आपल्याला पाहिजे. असं नाही की मी जप करते, आता मला अमकी गोष्ट पाहिजे, आता मला अमकी गोष्ट पाहिजे. हे अजिबात आपण असा कपटी भाव ठेवून किंवा बिझनेस माइंडेड जसे असतात ना, मी एक देणार मग तू मला इतकं दिलं पाहिजे, हा भाव नसला पाहिजे. अहिंसा म्हणजे काय आहे मी तुम्हाला सांगितलंय. परजीवांना आपण कृष्ण भावना देणे किंवा आपल्या स्वतःच्या आत्म्याला सुद्धा जेव्हा आपण कृष्ण भाव देतो त्याला अहिंसा म्हणतात. तर असे करून हे अनेक आहेत, तुम्ही प्रत्येक नीट वाचा. PDF तुम्हाला मिळेलच. दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोध पारुष्यमेव च अज्ञानं च अभिजातस्य पार्थ संपदम आसुरीं. माधवी माताजी. हरे कृष्ण. हे पार्थ, दंभ, उर्मटपणा, अभिमान आणि अज्ञान हे आसुरी प्रकृतीत जन्मलेल्या लोकांचे गुण आहेत. हरे कृष्ण. आता इकडे फक्त 6 गुण सांगितलेले आहेत बरं का, जे आसुरी गुण आहे. आणि स्टार्टिंग सुरुवातीलाच दंभ आहे. दंभ म्हणजे काय? एक इच्छा असते की सर्वांनी माझा आदर केला पाहिजे, माझीच स्तुती केली पाहिजे. हा जो दंभ आहे, हा दंभ जर त्या माणसाची स्तुती केली नाही, त्याला आदर दाखवला नाही, तर तो माणूस कसा होतो? उर्मटपणे वागतो आणि त्याला राग येतो. आणि समजा जर त्याची खरोखर अगदी खूप स्तुती केली, हरभऱ्याच्या झाडावर चढवलं आणि त्याला आदर दिला, तर त्याच्यामध्ये काय येतो? अहंकार येतो. तर अशा तऱ्हेने हे जे आसुरी गुण आहेत दंभापासून चालू होतात. आणि आता या भौतिक जगामध्ये असं दिसून येतं की प्रत्येकाला 2 गोष्टी हव्या आहेत. एक म्हणजे स्तुती, दुसरी म्हणजे प्रसिद्धी. प्रत्येक जीवात्म्याला या 2 गोष्टी हव्या आहेत. आणि तुम्ही बघितलं का, एक मोठा जर ग्रुप असेल लोकांचा, तर काही लोक अशी असतात आपलं स्वतःच ते बोलत राहतात, स्वतःच, दुसऱ्यांना बोलू सुद्धा देत नाही.
तर असा त्यांना दुसऱ्यांकडून स्वतःची स्तुती ऐकायची असते, त्यांना दाखवायचं असतं मी केवढी प्रसिद्ध आहे, मी काय काय करू शकतो. हे या ज्या गोष्टी आहेत हे सर्व आसुरी गुण आहेत. मग या असे आसुरी गुण असतील तर जो एक खरा आध्यात्मिक गुरु असतो, समजा जर त्याच्याकडे हा माणूस गेला की हो खरं की मला खूप प्रसिद्धी हवी आहे, मला खूप स्तुती हवी आहे, मग तो जो प्रामाणिक आध्यात्मिक गुरु असेल तर तो म्हणेल ठीक आहे, तुझी अम्बिशन जी आहे ती खूप छान आहे, तुला प्रसिद्धी हवी आहे, तुला स्तुती हवी आहे लोकांची, पण तुला कोणीतरी मिसगाईड केलंय. कारण तू स्तुती आणि प्रसिद्धीच्या या भौतिक गोष्टींच्या पाठीमागे किंवा या भौतिक जगात जी तुला प्रसिद्धी किंवा स्तुती मिळेल ती अनित्य असेल, त्याला एक मॅन्युफॅक्चर डेट असेल, एक एक्सपायरी डेट असेल. पण मी तुला असं एक कार्य करायला सांगेन, कर्म करायला सांगेन ज्याने तुला शाश्वत स्तुती आणि शाश्वत प्रसिद्धी मिळेल. तर मग हा ज्या माणसाला स्तुती आणि प्रसिद्धी पाहिजे तर तो म्हणतो बरं मी काय करू सांगा बरं. मग हा जो खरा आध्यात्मिक गुरु आहे तो सांगतो तू कृष्णाचा भक्त हो, तू कृष्णाला पूर्ण शरण जा, मग मात्र तुला शाश्वत प्रसिद्धी आणि स्तुती मिळेल. मग त्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली हळूहळू हा माणूस राहतो, हा शुद्ध भक्त होतो आणि जेव्हा तो पूर्ण तऱ्हेने कृष्णाला शरण जातो तेव्हा मात्र त्याला शाश्वत स्तुती आणि प्रसिद्धी मिळते की ज्याला एक्सपायरी डेट नाहीच आहे. बघा आज सुद्धा श्रील प्रभुपाद पूर्ण प्लॅनेटवर किती प्रसिद्ध आहेत. सर्वांना इस्कॉन म्हटलं की त्यांना हा श्रील प्रभुपाद सर्वांना ते माहिती आहे. तर ही जी प्रसिद्धी आहे, एक आध्यात्मिक गुरु असतो तो आपल्याला सांगतो या प्रसिद्धीच्या पाठीमागे ना भौतिक गोष्टींची जी प्रसिद्धी आहे त्याच्या पाठीमागे तू पडू नकोस. दैवी संपद विमोक्षाय निबंधाय सुरीमता मासुच संपदं दैवीं अभिजातोसी पांडव. हरे कृष्ण. दैवी गुण मोक्षदायक असतात तर आसुरी गुण बंधनकारक असतात. हे पांडवा, तू चिंता नको करूस, कारण तू दैवी गुणासह जन्मलेला आहेस. हरे कृष्ण. आता हे आसुरी गुण ऐकल्यावर दैवी गुण 26 आहेत. अर्जुनाला वाटलं अरे आता मी माझ्यामध्ये कोणते गुण आहेत. तेव्हा कृष्ण त्याला सांगतो तू दैवी गुण घेऊनच जन्मलेला आहेस आणि दैवी गुणाने आपल्याला मोक्ष मिळतो, आपण या भौतिक जगातून सुटू शकतो. आसुरी गुण मात्र या भौतिकाशी आपल्याला घट्ट बांधून ठेवतात. आता पुढचा श्लोक ऐकूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, या जगतामध्ये दैवी आणि आसुरी असे दोन प्रकारचे जीव आहेत. मी यापूर्वीच तुला दैवी गुणांचे विस्तारपूर्वक वर्णन सांगितले आहे. आता माझ्याकडून आसुरी गुणांचे विवरण ऐक. हरे कृष्ण. तर आता आपण आसुरी गुण कोणते आहेत ते आपण ऐकूया. बरं, आता तुम्ही मला सांगाल का, तुम्हाला आठवतंय का की मी तुम्हाला सांगितलं की 4 प्रकारची माणसं कृष्णाला शरण जात नाही. ते जे 4 प्रकार आहेत ते कोणते आहेत आठवते तुम्हाला? की जे अत्यंत मूढ आहेत, जे नराधम आहेत, दांभिक, अज्ञानी, अहंकारी, दांभिक आणि ज्यांचं ज्ञान मायेने हिरावून घेतलेलं आहे. आठवतं ना तुम्हाला, हे मी सगळं सांगितलं होतं. किंवा जे आसुरी प्रवृत्तीचे आहेत,
ही जी 4 माणसं आहेत ही कृष्णाला कधीच शरण जात नाही. इकडे बघा, त्यांनी दाखवलं एक मोठा सायंटिस्ट आहे. या सायंटिस्ट हा काय करतोय किंवा जे नास्तिक प्रवृत्तीची लोक आहेत ती काय करताय, ती सर्व ही आसुरी प्रवृत्तीची लोक आहेत. त्यांनी कृष्णापासून तोंड फिरवलंय. पण ही जी भक्त आहे, ही हे जे भक्त आहेत हे कृष्णाकडे बघत आहेत. हे सुद्धा मी सांगितलं. कोण? जे आर्त असतात, संकटात सापडलेले असतात, जे अर्थार्थी असतात, जे जिज्ञासू असतात. तर असे 4 प्रकारचे जे भक्त असतात ते नेहमी कृष्णाकडे जातात. आता जे आसुरी प्रवृत्तीचे लोक आहेत त्याबद्दल आपण विस्ताराने जाणून घेऊया. कृष्ण आपल्याला सांगणार आहे की ते विचार कसे करतात, कोणती कर्म करतात. आता आपण ऐकूया. प्रवृत्तींच निवृत्तींच जनान विदुरासुराः न शौचं नापि चाचारो न सत्यं तेषु विद्यते. हरे कृष्ण. आसुरी प्रवृत्तीचे लोक काय करावे आणि काय करू नये हे जाणत नाहीत. शुचिर्भूतपणा, सदाचार तसेच सत्यही त्यांच्यामध्ये आढळत नाही. हरे कृष्ण. बघा, आता एखादा आसुरी माणूस असेल तर तो काय करतो, तर त्या प्रथम कृष्णाने सांगितलंय की त्यांच्या मनामध्ये क्लॅरिटीच नसते. ते गोंधळलेले असतात. काय करायचं आणि काय करायचं नाही, म्हणजे काय चूक आहे, काय बरोबर आहे हे ते जाणत नाहीत. त्यांच्यामध्ये सदाचार अजिबात दिसत नाही. तर अशी तऱ्हेची जी लोक असतात त्यांना आसुरी म्हटलेलं आहे. आता त्यांच्याबद्दल अनेक आपण जाणून घेणार आहोत. असत्यम प्रतिष्ठम ते जगदाहुरनीश्वरम अपरस्पर संभूतम किम अन्यत् कामहेतुकम. हरे कृष्ण. ते म्हणतात की हे जगत असत्य व निराधार आहे आणि परमेश्वर नावाचा कोणीही याचे नियंत्रण करीत नाही. त्यांचे म्हणणे आहे की केवळ मैथुन्याच्या इच्छेमुळे हे जग निर्माण झाले आहे आणि कामाखेरीज अन्य कोणतेही कारण नाही. हरे कृष्ण. तर आता 16.8 नास्तिक कोण आहे, नास्तिकची व्याख्या काय आहे हे या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. की जे नास्तिक लोक असतात ते म्हणतात हे जग असत्य आहे, याला काय कृष्णाचा वगैरे कोणाचाही आधार नाही, निराधार आहे, ते परमेश्वर नाहीच आहे, आपणच स्वतः परमेश्वर आहोत आणि केवळ मैथुनेच्या इच्छामुळे हे जग निर्माण झालेलं आहे. तर हे जे असे लोक असतात, नास्तिक लोक असतात, असं म्हणा की ते आंधळे असतात. आजूबाजूला किती शास्त्रांची पुस्तकं आहेत, किती आध्यात्मिक साहित्य आहे, पण ते कधीही हे साहित्य उघडून वाचून त्यातलं तत्व जाणू शकत नाही. जर तुम्ही पुस्तक उघडलं आणि तुम्हाला शंका असतील तर ठीक आहे, तुम्ही योग्य माणसाकडे जा, गुरूंकडे जा किंवा एखाद्या प्रगत भक्ताकडे जा आणि तुम्ही नम्रपणे शंका विचारा आणि शंकांचं निरसन करा. आपल्याला याच भगवद्गीतेमध्ये 4था अध्याय त्यात कृष्णाने सांगितलं संशय आत्मा विनश्यती. जो आत्मा माझ्यावर संशय धरतो त्याचा विनाश होतो. मग आपल्याला प्रश्न आहे, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, मग तुम्ही तुमचे प्रश्न नम्रपणे विचारा आणि तुमच्या शंकेचं निरसन करा. पण इकडे काय दिसतं आपल्याला, एक नास्तिक आहे आणि त्याला हजारो अनुयायी आहेत, हजारो फॉलोवर्स आहेत. म्हणतात ना इंग्लिशमध्ये अ ब्लाइंड मॅन लीड्स अनदर ब्लाइंड मॅन, म्हणजे त्याप्रमाणे हे सगळं आहे.
तर आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की हे जे नास्तिक लोक जे बोलत आहेत हे शास्त्राच्या विरुद्ध बोलत आहे. आपण त्या जाळ्यामध्ये कधीही अडकायचं नाहीये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा निष्कर्षाचे अनुगमन करीत स्वतःच नाश ओढवून घेतलेले आणि अल्पबुद्धी आसुरी लोक जगाचा विनाश करण्याकरता अहितकारी व उग्र कर्मामध्ये संलग्न होतात. हरे कृष्ण. तर आता ज्यांचं ज्ञान मायेने हिरावून घेतलंय, म्हणजे मी उदाहरण सांगितलं की एखादा मोठा सायंटिस्ट असेल, रिसर्च करत असेल, नास्तिक आहे हा माणूस, तो काय म्हणतो हे जग निराधार आहे आणि या जगामध्ये सायन्स हीच फक्त खरी गोष्ट आहे आणि हीच फक्त शेवटची गोष्ट आहे, कृष्ण वगैरे कोणी नाहीये. मग असे हे जी आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात ते काय करत असतात, त्यांची ऍक्टिव्हिटी काय असते, इकडे त्यांनी उदाहरण दिलेलं, इकडे त्यांनी सांगितलंय ते अहितकारी आणि उग्र कर्मामध्ये संलग्न असतात. आता इकडे त्यांनी उदाहरण दिलंय की सायंटिस्ट जे आहे ते न्यूक्लिअर बॉम्ब करत आहे. मग न्यूक्लिअर बॉम्ब ते का करत आहे, नाहीतरी प्रत्येक मानवाला या जगामध्ये मरण येणारच आहे. मग तुम्ही ती मरणाची जी प्रोसेस आहे ती एक्सपिडाइट का करता, ती उद्या येणारं मरण आज का देता, नाहीतरी माणसाला मरण येणारच आहे. तर असं आपण हे म्हणू शकतो का न्यूक्लिअर बॉम्ब आणि हे मिरॅकल इन्व्हेन्शन आहे किंवा काय सुंदर शोध आहे न्यूक्लिअर बॉम्ब, न्यूक्लिअर मिसाईल? नाही. आपण जो भक्त असतो तो हे त्याला अगदी समजतं की हे जे उग्र कर्म जी आहे, जी आसुरी लोक उग्र कर्म करतात, त्या पाठचं कारण काय आहे, त्या पाठचं कारण म्हणजे मत्सर आहे. मत्सर, आता जेव्हा कोणाच्याही हृदयामध्ये मत्सर असतं, म्हणजे आपल्याला वाटतं आपण एका माणसाकडे गाडी आहे, 4-5 गाड्या आहेत, माझ्याकडे गाडी नाहीये म्हणून मी त्या माणसाचा मत्सर करते. पण खरं मी कोणाचा मत्सर करते, कृष्णाचा मत्सर करते. मी कृष्णाला म्हणते, कृष्णा तू त्याला का इतकं दिलंस, तू मला दिला नाहीयेस. मत्सर आपण कृष्णावर करत असतो. आणि ही जी आसुरी लोक असतात त्यांचं सुद्धा तसंच असतं, कृष्णा तू कुठे आहेस पॉवरफुल, मी तुझ्यापेक्षा जास्त शक्तिमान आहे आणि हे सगळं जे काय आम्ही जगाचा पूर्ण नाश करू शकतो. तर अशा तऱ्हेचे हे जे आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात ते काय करतात, अहित आणि उग्र कर्मामध्ये ते नेहमी संलग्न असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 16.10 कधीही तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेऊन गर्व, खोटी प्रतिष्ठा आणि मदामध्ये डुंबत मोहित झालेले आसुरी लोक अनित्य गोष्टीमुळे आकर्षित होऊन सदैव असुचिरभूत कर्म करण्यास व्रतस्थ झालेले असतात. 16.11-12 इंद्रिय तृप्ती करणे हीच मानव संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे असा त्यांचा विश्वास असतो. अशा प्रकारे त्यांना मरे तोपर्यंत अमर्याद चिंतांनी ग्रासलेले असते. शेकडो हजारो पाशांनी बद्ध झालेले आणि काम क्रोध परायण झालेले हे आसुरी लोक इंद्रिय तृप्ती करिता अन्यायी मार्गाने धनसंचय करतात. हरे कृष्ण. तर आता आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलं कुठलंही पाप कर्म, लाखो पाप कर्म आहेत, प्रत्येक पाप कर्माच्या पाठचं फाउंडेशन जे असतं ते 4 खांबांवर उभं असतं. तर ते 4 खांब कोणते, व्यभिचार,
जुगार खेळणे, दारू पिणे आणि नॉनव्हेज खाणे, या 4 खांबांवर आपण असंख्य असंख्य पापकर्म करू शकतो. श्रील प्रभुपाद म्हणतात, हे जे खांब आहे, हे जे फाउंडेशन आहे, ज्याच्यावर पाप वाढतं, हे फाउंडेशन तुम्ही तोडा. तुम्ही कुठेही याच्या जवळपास जाऊ नका. आता तुम्हाला ही मी कारण सांगितलेली आहे की आपण नॉनव्हेज का खायचं नाही. तुम्हाला लक्षात आहे का? हात वर करून सांगू शकता तुम्ही. कारण नॉनव्हेज खायचं नाही हे माहितीये, पण त्याच्या पाठचं कारण सुद्धा आपल्याला माहित पाहिजे ना. कोण सांगेल? विद्या माताजी बोला. तामसी आहार आहे तो. बरं, पण कारण काय आहे, का नाही खायचं? हरे कृष्ण, करुणा नाही राहत माणसाच्या मनामध्ये. बरोबर सांगितलं. आणि हे जे गुण आहेत, करुणा किंवा तुम्ही जर व्यभिचार केला तर तुमच्या हृदयातला आनंद आणि शरीराचा शौच निघून जातो. किंवा दारू जेव्हा तुम्ही घेता तेव्हा असं दिसून येतं की तुमच्या वाणीवर परिणाम होतो, राग पटकन येतो आणि आपण अनेकच भ्रमात राहतो की मी हे शरीर आहे. किंवा जो जुगार खेळतो, सत्यता त्वरित निघून जाते. आणि इतक्यांदा इतके अध्याय झाले, आपण काय वाचतोय? जर आपल्याला या भौतिक जगातून सुटायचं आहे तर आपल्यामध्ये हे गुण पाहिजेत. आपल्यामध्ये करुणा हवी, आपण सत्यवचनी असलं पाहिजे, किंवा साधेपणा आपल्यामध्ये असला पाहिजे. असं नाही की एक माझं लोकांसमोर चांगलं कॅरेक्टर आहे पण पडद्याच्या पाठीमागे मी काहीतरी वेगळं करतो. म्हणजे साधेपणा जो आहे तो असला पाहिजे. ही सगळी दैवी संपत्ती आहे, ही आपण आपल्याकडे असली पाहिजे. पण आपण या 4 गोष्टींच्या पाठीमागे गेलो तर ही दैवी संपत्ती आपली पूर्णपणे नष्ट होते आणि आध्यात्मिक उन्नती सोडा, आपण अध्यात्माकडे वळत सुद्धा नाही. आता आसुरी माणूस कसा विचार करतो बघा, हे इकडे दिलेले. एखादा तुम्ही बॉलिवूडचा सिनेमा जर बघितला ना तर तुम्ही म्हणाल हे कुठल्याही बॉलिवूड सिनेमाचं एक सार आहे किंवा थीम जो आहे ना तो हा आहे. आता माधवी माताजी वाचा. हरे कृष्ण. 16.13-15. आसुरी मनुष्य विचार करतो की आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करेन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि भविष्यात ते उत्तरोत्तर वाढेल. हा माझा शत्रू आहे आणि मी त्याला मारले आहे आणि माझे इतर शत्रूही मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे, मीच भोक्ता आहे, मी परिपूर्ण बलवान आणि सुखी आहे. माझ्या आजूबाजूला माझे वैभवशाली नातलग असलेला मीच धनाढ्य मनुष्य आहे. माझ्यासारखा बलवान आणि सुखी इतर कोणीही नाही. मी यज्ञ करेन, मी दान देईन आणि याप्रमाणे मी मौज मजा करेन. अशा प्रकारे आसुरी लोक अज्ञानाने मोहित झालेले असतात. हरे कृष्ण. बघितले की हे एखाद्या बॉलिवूड सिनेमामध्ये हेच सगळं ते दाखवतात. आज माझ्याकडे संपत्ती आहे, माझी संपत्ती मी कशी वाढवू आणि कुठल्याही मार्गाने मला ती वाढवायची आहे. आणि एखादा माझा कॉम्पिटिटर असेल, माझा शत्रू असेल, या शत्रूचा मी नाश कसा करू, म्हणजे मार्केटमध्ये फक्त माझाच बिझनेस चालेल, हे आपण खरंही बघतो आणि सिनेमामध्ये जाऊन परत तेच बघतो. की कधीतरी मला प्रश्न पडतो की लोक सिनेमाला एवढे 3 तास 2 तास कसे बसून ते बघू शकतात. जे काही इकडे भौतिक जगामध्ये चाललंय हा सुद्धा एक सिनेमाच आहे ना. मग वेगळे पैसे देऊन आपल्याला थिएटरमध्ये जाऊन आपण काय हे बघतो. तर आता अशा तऱ्हेने ही लोक, आसुरी लोक विचार करतात. आता
संहितेप्रमाणे जर आपण नॉनव्हेज खाल्लं 5 लोकांना शिक्षा मिळते. ती 5 कोणती? जो प्राण्याला मारतो, जो प्राण्याचं मांस विकतो, जो प्राण्याचं मांस विकत घेतो, जो स्वयंपाक करतो म्हणजे जो नॉनव्हेज आहे तो स्वयंपाक करतोय, आणि जो खातोय, म्हणजे 5 जणांना पाप लागतं. तर इतकं आपल्या शास्त्रामध्ये खोलवर सांगितलंय किती जणांना पाप लागतं. आपल्याला वाटतं जो खातो तोच, नाही, असं नाही, किती जणांना ते पाप लागतं. इकडे बघा स्लाइड मध्ये हिरण्यकश्यपू आणि रावण हे दोघ जण दाखवलेले. तर हिरण्यकश्यपू काय म्हणतोय प्रल्हाद महाराजांना, भक्त प्रल्हादांना, की मीच ईश्वर आहे, मीच ईश्वर आहे, तू कृष्णाचं नारायणाचं नाव घ्यायचं नाही, मी सर्वात धनाढ्य मनुष्य आहे, माझ्याकडे पॉवर आहे, मीच ईश्वर आहे. आणि रावण बघा, रावणाला इच्छा झाली. आता त्यांनी शूर्पणखाकडून सीतेचं सौंदर्य ऐकलं होतं, त्यांनी बघितलं सुद्धा नव्हतं. तर जेव्हा त्यांनी सीतेबद्दल ऐकलं तेव्हा काय झालं की त्याला इच्छा झाली की सीता माझी राणी व्हावी. आणि नुसतं ऐकल्यावर बघा किती परिणाम होतो आणि माणसाचं किती पतन होतं. आता याच्या विपरीत मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही चांगलं ऐकलं, कृष्ण कथा ऐकली, भगवद्गीता वाचली, परंपरेतली भगवद्गीता वाचली, भजन ऐकलं, तर तितकाच तसाच परिणाम खूप चांगला होतो की तुम्ही अक्षरशः कृष्ण मंदिरापर्यंत जाता, वैकुंठात जाण्यासाठी तुम्हाला मार्ग मोकळा होतो. तर अशा तऱ्हेने आपल्या इंद्रियांनी आपण काय ऐकलं पाहिजे, काय ऐकलं नाही पाहिजे, ही जी सत्सद विवेक बुद्धी आहे ही आपल्याला आली पाहिजे. शास्त्र वाचून, भक्तांचा संग ठेवून ती आपल्याला येते आणि आपण कृष्णाकडे प्रार्थना केली पाहिजे की ही जी माझी इंद्रिय आहे, ही सर्व इंद्रिये मला तुझ्या सेवेमध्ये गुंतवायची आहे, तर मला मार्ग दाखव. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 16.16 या प्रकारे अनेक चिंतांनी भ्रांत झालेले आणि मोहजालामध्ये बद्ध झालेले आसुरी लोक इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. हरे कृष्ण. म्हणजे कृष्णाने परिणाम सांगितले आपल्याला. आसुरी गुण बाळगले तर काय होतं, तुमचं पतन होतं, तुम्ही नरकामध्ये जाता. म्हणजे फक्त असं नाही सांगितलंय दैवी गुण चांगले, आसुरी गुण वाईट आहे, लोक आसुरी जे आसुरी प्रवृत्तीचे असतात ते कोणता विचार करतात हे नाही, इफेक्ट परिणाम काय होणार आहे हे सुद्धा कृष्ण आपल्याला सांगून जणू काही चेतावणी देत आहे की तुम्ही आसुरी गुण बाळगू नका. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 16.18 मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम आणि क्रोध यांनी मोहित झालेले आसुरी लोक स्वतःच्या देहामध्ये आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असलेल्या परमपुरुष भगवंताचा द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात. हरे कृष्ण. म्हणजे बघा, हे जे मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम, क्रोध, ही सर्व जी अनर्थ आहे, ही अनर्थ आल्यावर काय करायला लागतो, आपण पहिल्यांदा भगवंताचा द्वेष करायला लागतो. आणि मी सांगितलं तुम्हाला, भगवंताचा द्वेष म्हणजे काय, जेव्हा आपण इतर लोकांचा द्वेष मत्सर करत आहोत तेव्हा इतरांचा नाही, खरं म्हणजे आपण भगवंताचा द्वेष करत आहोत. तर या द्वेषापासून आपण खूप सावध राहिलं पाहिजे. इकडे ही गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे का, शिशुपालाची सांगितली आहे गोष्ट? हो माताजी.
सांगितलेली आहे ना की शिशुपाल जो होता जेव्हा यज्ञ केलं तेव्हा सर्वांनी सांगितलं की आपण कृष्णाची जेवण कोण लावा कृष्णाची अग्रपूजा करूया. कोणाचा अनम्यूट आहे का? तेव्हा शिशुपालाने ऑब्जेक्शन घेतलं आणि सांगितलं आपण कृष्णाची अग्रपूजा करायची नाही आणि शिव्या द्यायला सुरुवात केल्या. तेव्हा इकडे भीमाला खूप राग आला आणि त्यांनी आपली तलवार काढली. पण इकडे यज्ञ व्हायचं होतं आणि जर इकडे खाली रक्त पडलं असतं ही अपवित्र जागा झाली असती आणि यज्ञ इकडे करू शकले नसते. म्हणून कृष्णाने भीमाला सांगितलं की तू याला मारू नकोस आणि 100 शिव्या दिल्यावर मात्र कृष्णाने सुदर्शन चक्राने शिशुपालाचा अशा तऱ्हेने वध केला की या जमिनीवर रक्ताचा एक थेंब सुद्धा पडला नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 16.19 जे द्वेषी, क्रूर आणि नराधम आहेत त्यांना मी चिरकालासाठी भवसागरामधील विविध आसुरी योनीत टाकीत असतो. हरे कृष्ण. बघा हा परिणाम आहे. आपल्यामध्ये आसुरी गुण असतील तर आपण काय करतो, आपण परत भवसागरामध्ये नीच योनीमध्ये जन्म घेतो जे द्वेषी, क्रूर आणि नराधम आहे. आता इकडे बघा, तुम्ही जर बघितलं डिस्कव्हरी चॅनल मध्ये एका मच्छीमाराने जाळं टाकलेलं आहे आणि जाळ्यामध्ये तो मासे पकडत आहे आणि ते जाळं जेव्हा तो वर घेतो आपल्या बोटीमध्ये तेव्हा तो बघतो की हा मासा चांगला मोठा आहे, मला खूप पैसे मिळणार, चला ठेवा बर्फामध्ये, हा चांगला आहे, हा चांगला आहे. मग एखादा त्यांनी छोटा मासा बघितला, तो म्हणतो अरे या माशाची काही गरज नाहीये मला, आणि उचलून तो परत त्या माशाला समुद्रात टाकतो. अगदी त्याचप्रमाणे कृष्ण आपल्याला बघतो, अरे हा खरोखर शुद्ध आहे, स्वभावाने किती चांगला आहे, किती साधा सरळ छान आहे हा, तर आता याला मी माझ्याकडे माझ्या बरोबर वैकुंठात घेऊन जातो. अरे पण हा आहे ना आत्मा, याला खूप आसक्ती आहे भौतिकाची, याचा काही उपयोग नाही, याला चला मी परत भवसागरात फेकतो. म्हणजे जन्म मृत्यू चक्रात आपण अडकतो. पण भवसागरामध्ये फेकतो म्हणजे काय सांगितलंय कृष्णाने, विविध आसुरी योनीत टाकतो. म्हणजे पहिल्यांदा तो आसुरी योनीत टाकतो, त्याच्यानंतर सुद्धा आपण सुधारलो नाही तर अणिकच पतन होतं. आपण कुत्रा, मांजर, साप, सरडा, पाल अशा योनीमध्ये जन्म घेतो जिकडे कृष्णाचं पूर्ण विस्मरण असतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 16.20 हे कौंतेया, आसुरी योनीमध्ये वारंवार जन्म घेणारे असे लोक कधीही माझ्याकडे येऊ शकत नाहीत. हळूहळू ते अत्यंत अधमगतीला प्राप्त होतात. हरे कृष्ण. अधमगती म्हणजे अशा आपण पशु योनीमध्ये जन्म घेतो की जिकडे पूर्ण आपण कृष्णाच्या विस्मरणात जीवन व्यतीत करत असतो. त्रिविधं नरकस्येदं द्वारं नाशनम् आत्मनः काम क्रोधस्तथा लोभस्तस्मात् एतत्त्रयं त्यजेत्. हरे कृष्ण. काम, क्रोध आणि लोभ ही नरकामध्ये जाण्याची 3 द्वारे आहेत. प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्याचा त्याग केला पाहिजे, कारण या तिन्हीमुळे आत्म्याचा विनाश होतो. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला बघा कृष्ण काय सांगत आहे इकडे की जर तुम्ही काम, क्रोध, लोभ हे गुण तुमच्यामध्ये असतील तर जणू काही नरकाचं द्वार खुलं आहे तुमच्यासाठी. तर आपल्याला अगदी
दक्ष राहून या ज्या 3 गोष्टी आहेत, काम, क्रोध, लोभ, याचा पूर्ण त्याग केला पाहिजे. त्याग केला नाही तर काय होतो, आत्म्याचा विनाश होतो. म्हणजे आपण खूप अधम योनीमध्ये जातो, जिकडे कृष्णाचं विस्मरण असतं. काम, क्रोध आणि लोभ प्रत्येकामध्ये आपल्यामध्ये असतात. मग मी तुम्हाला, जर ते आपल्यामध्ये खूप जास्त प्रमाणात असेल, क्रोध उदाहरणार्थ, तर आपण जाऊन काउन्सिलिंग घेतलं पाहिजे आणि आपण आध्यात्मिक पुस्तकं वाचली पाहिजे. आणि जेव्हा आपल्याला एक छान मार्ग सापडतो किंवा आपला जो राग आहे तो कृष्णाकडे डायव्हर्ट केला पाहिजे. कोण कृष्णाचा अपमान करत असेल तर आपल्याला त्या माणसाचा राग आला पाहिजे. तर अशा तऱ्हेने जर आपल्यामध्ये या 3 गोष्टी असतील तर आपल्याला पहिल्यांदा एक्सेप्ट करायला पाहिजे की या 3 गोष्टी माझ्यामध्ये आहेत. एक्सेप्ट केल्यानंतर आपल्याला काय केलं पाहिजे, त्याच्यावर काहीतरी सोल्युशन, काहीतरी आपण शोध घेतला पाहिजे की हे गुण माझे कसे पूर्णपणे जाऊ शकतील, काहीतरी सोल्युशन काढायला पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 16.22 हे कोणते या, जो मनुष्य नरकाच्या या 3 द्वारातून सुटला आहे तो आत्मसाक्षात्कारासाठी श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमशः परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. म्हणजे हे जे 3 गुण आहेत, काम, क्रोध, लोभ, याच्यापासून सुटका मिळाल्यानंतर हळूहळू आपली आध्यात्मिक उन्नती होते आणि मग आपण परमगतीला प्राप्त होतो. ह्या मी वाचते. य शास्त्र विधिम उत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिम अवाप्नोति न सुखम न पराम गतिम. हरे कृष्ण. माताजी मी आले हा माताजी. जो शास्त्रविधीचा त्याग करतो आणि आपल्या लहरीप्रमाणे कर्म करतो त्याला सिद्धी, सुख आणि परमगतीही प्राप्त होत नाही. हरे कृष्ण. म्हणजे जो विकर्म करतोय, शास्त्रविधींचा त्याग म्हणजे शास्त्रात जे निषिद्ध मानलेला आहे म्हणजेच विकर्म, आणि तो काय करतो, त्याचं काय होतं, तो जे काय कर्म करतो त्याला सिद्धी प्राप्त होत नाही, त्याच्या मनाला सुख शांती मिळत नाही आणि परम गतीही प्राप्त होत नाही. कुमुद माताजी आल्या आहेत का? बरं. तस्मात् मी आली आहे. शास्त्रं प्रमाणं ते कार्यकार्यं व्यवस्थितं ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तं कर्म कर्तुम् इहार्हसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून मनुष्याने शास्त्रविधीद्वारे कार्य आणि अकार्य यांच्यामधील भेद जाणला पाहिजे. अशी विधी विधाने जाणून मनुष्याने कर्म करावे जेणेकरून त्याची क्रमशः उन्नती होईल. हरे कृष्ण. म्हणजे आपण शास्त्रातून जाणलं पाहिजे. एका प्रामाणिक आध्यात्मिक गुरुकडे जाऊन शंकेचं निरसन केलं पाहिजे आणि कर्तव्य काय, अकर्तव्य काय यामधला भेद जाणून मग आपण कर्म अशा तऱ्हेने केलं पाहिजे ज्याने आपली आध्यात्मिक उन्नती होईल. तर आता हा अध्याय झालेला आहे. आज आपल्याला कृष्णाने सांगितलं 2 तऱ्हेची माणसं असतात, एक सूर आणि असुर. जे सूर असतात त्यांच्यामध्ये दैवी संपत्ती असते आणि असुर असतात त्यांच्यामध्ये राक्षसी गुण असतात. मग राक्षसांचा स्वभाव कसा असतो डिटेलमध्ये आपण बघितलं. ते विचार कसे करतात, कोणकोणती कर्म करतात आणि मग शेवटी राक्षसी क्रियाकल्पांचे परिणाम आणि उन्नती किंवा अधोगती ही आपल्या हातामध्ये. आपण दैवी गुण बाळगले आपली उन्नती होणार, राक्षसी गुण बाळगले तर
मात्र आपण अधम योनीमध्ये जन्म घेणार किंवा आपलं पतन होणार. तर आता हा अध्याय झालेला आहे. तुमचे काही प्रश्न आहेत तर तुम्ही विचारू शकता. काही आहेत का प्रश्न? जिग्ना माताजी.